हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 13वा अध्याय. 13वा अध्यायाचं नाव आहे क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग, निसर्ग आनंद देणारा आणि चेतना. पण आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 13वा अध्याय आहे. आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत, आणि त्यानंतर सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपला हा जो 18 दिवसाचा कोर्स आहे तो कुठल्याही अडथळ्याशिवाय छान पद्धतीने सुरू आहे. तर अशा सर्व कृष्ण सेवकांना वंदन करून आपण पुढे जाऊया. तर आज आपला काल सांगितल्याप्रमाणे आज आपला भगवद्गीतेचा आपण तिसऱ्या टप्प्यावर किंवा फायनल टप्पा जो आहे त्याच्यावर आजपासून आपण सुरुवात करतो आहोत. आजचा आपला आहे 13वा अध्याय. पण अध्याय सुरू करण्यापूर्वी थोडस मला कोण सांगेल आपण कालच्या अध्यायात काय पाहिलं? हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. भक्तीचे टप्पे. कृष्णाला कोणते कोणते गुण प्रिय आहे, काय काय अप्रिय आहे ते. तेवढंच. हो हो हो, खूप छान माताजी. आपण अगदी भक्तियोग काल अध्यायाचं नाव होतं, 12वा अध्याय होता. आणि जो भक्तियोग हा टप्पा आहे त्याच्यातलाच हा कालचा शेवटचा अध्याय होता. आणि त्याच्यामध्ये भगवंतापर्यंत कसं पोहोचायचं किंवा भक्ती कशी करायची, तर आपण नवविधा भक्तीचे 9 प्रकार पाहिलेले आहेत. पण मग त्या प्रकार करते 9 प्रकारामध्ये मग तुम्ही श्रवणम कीर्तनम असेल, तुम्ही काहीही असेल, दास्यम आत्मनिवेदनम काही पण असेल, पण ते करत असताना आपण ती भक्ती कुठल्या प्रकारे करावी, मग ती अनन्य भक्ती असेल, ती साधना भक्ती असेल, मग ती ध्यानातून असेल, ज्ञान घेण्यातून असेल, सकाम कर्मातून असेल,
निष्काम कर्मातून असेल, पण हे करता करता भगवंतापर्यंत पोहोचणे, हे करता करता भगवंताशी अनुसंधान साधणे. तर हे प्रकार किंवा हे सगळं आपण भक्ती योगाच्या 6 अध्यायांमध्ये पाहिलं. आणि कालचा शेवटचा अध्याय ज्याच्यामध्ये तुम्ही कारण की वेगवेगळ्या प्रकारची माणसं असतात ना. आणि मग प्रत्येकालाच मग अनन्य भक्ती जमते असं नाही, प्रत्येकालाच साधना भक्ती जमते असं नाही. तर ज्याला जे सोपं वाटतं आहे, म्हणजे भगवंतांनी आपल्याला किती मार्ग खुले करून दिले आहेत, की तुम्हाला हे नाही जमत आहे, मग हे करून पहा. ते नाही जमत आहे, ते करून पहा. पण कुठल्या का पद्धतीने तुम्ही आध्यात्मिक प्रगती साधण्याचा प्रयत्न करा. तुम्ही नामजप करायचा प्रयत्न करा. प्रभुपादांनी आपल्याला नामजप दिला आहे. 16 अक्षरी मंत्र जो आहे, जो चैतन्य महाप्रभूंनी दिलेला आहे आणि प्रभुपाद यांनी तो आपल्याला सांगितला आहे, की आपल्याला 16 माळ म्हणजे 108 माळ जे मणी जे असतात ती माळ, 1 माळ अशा 16 माळा आपल्याला रोज करायच्या आहेत. मग आपण रोज 16 आपल्याला सुरुवातीला 16 जमणार नाही. हळू-हळूच पडत आपण टप्पे गाठत जायचे. 1 सुरुवात करा, 1च्या 2 करा, 2च्या 4, 4च्या 8 हळू-हळू आपण पण त्याच्यामध्ये सातत्य पाहिजे. उपासना, नित्योपासना जी म्हणतो, की कुठलीही गोष्ट सुरू करताना ती की नाहीतर मग हौशे नवशे गवशे. आपण पहिले 2 दिवस करू, 8 दिवस करू, महिनाभर करू आणि नंतर महिन्याभरानंतर सगळं परत आपण परत ते आपण म्हणतो, की मग वेळच नाही, हेच नाही, काही ते आपल्याकडनं ते पण होत नाही. त्याच्यापेक्षा सुरुवात अशी करा आणि मग हळू-हळू वाढवत जा आणि 16 माळ तुम्ही करत जर आपण केल्या तर निश्चितच त्याचा आपल्याला फायदा होतो. तर आता आपण लगेचच पुढे वळणार आहोत. तर आता आपला आहे 13वा अध्याय. आपण नव्या टप्प्याला सुरुवात करतो आहे ज्ञानयोग. म्हणजे पहिले आपण कर्म कारण की सुरुवात कर्मयोगाने झाली कारण जे कुरुक्षेत्रावर जे ज्ञान सांगितलं गेलं, जे तत्वज्ञान, जी भगवद्गीता मांडली गेली आहे, तिथं कुठेतरी अर्जुनाने कर्माचाच त्याग केलेला आहे. आणि म्हणून पहिला भगवंतांनी कर्मयोग, कर्मच काय का करायचं किंवा कर्म करता करता कशी भक्ती करायची, भगवंतापर्यंत पोहोचायचं ते सांगितलं. पुढच्या 6 अध्यायामध्ये भगवंत कोण आहेत? त्या विज्ञानामागचं ज्ञान काय आहे? हे भगवंत सांगत आहेत आणि हे सांगता सांगता भगवंताचं त्यांनी स्वरूप, त्यांचं ऐश्वर्याचं वर्णन, त्यांचं विराट रूप, त्यांचं विश्वरूप दाखवलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचे विविध मार्ग दाखवलेले आहे. पण हे सगळं करत असताना कुठेतरी आपल्याला ज्ञान घेणं सुद्धा गरजेचं आहे. त्याबद्दलची माहिती, इन्फॉर्मेशन असणं सुद्धा गरजेचं आहे आणि म्हणून आता हे पुढचे 6 अध्याय. मग आता आपण पहा, की जर भक्ती हा कळस असेल, तर शेवटच्या 6 अध्यायात ज्ञान का बरं मांडले आहे? खरे तर संपूर्ण भगवद्गीता ही भक्ती आहे. पहिले 1 ते 6 अध्याय कर्मातून भक्ती कशी मिळवायची यावर चर्चा करतात. शेवटच्या 6 अध्यायांमध्ये ज्ञानाद्वारे ते कसे मिळवायचे याचे वर्णन केले आहे आणि मधले 6 भक्तीचीच चर्चा करतात. तसेच 12व्या अध्यायात कृष्णाने स्पष्ट केले की ते वैयक्तिकरित्या त्यांच्या भक्तांना जन्म आणि मृत्यूपासून कसं मुक्त करतात. म्हणून शेवटचे 6 अध्याय भौतिक जगापासून स्वतःला बाहेर काढण्यासाठी आवश्यक तत्वज्ञानांचे ज्ञान देतात. आता हे जे आणि ज्ञानाचा उपयोग मायेपासून अलिप्त राहण्यासाठी आणि कृष्णाशी आसक्त होण्यासाठी होतो आणि म्हणून जेव्हा आपण भक्ती प्राप्त करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करतो, तेव्हा तो भक्तीचाच एक भाग बनतो. म्हणजे आता इथे हे जर शेवटची जर आपण 3 वाक्य पाहिली, तर आपण ह्या भौतिक प्रकृतीमध्ये, भौतिक जगामध्ये आपण अडकलेले आहोत किंवा आपण इथेच आपला वावर आहे. जन्म, मृत्यू आपण ह्याच चक्रामध्ये आहोत. आणि मग याच्यातनं जर बाहेर पडायचं असेल, तर मग नेमकं जायचं कुठे हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. मग ते ज्ञान घेत आपण हळू टप्प्याने कारण की आपण अष्टांग योग शिकलेलो आहोत, की आपण तिथे बघितलेलं आहे, की एका तुम्ही कर्मातून करा, तुम्ही ज्ञानाद्वारे करा, तुम्ही ध्यानाद्वारे करा. पण एक-एक टप्पे पार परत आपल्याला वर जायचं आहे. आणि मग ते कुठे जायचं आहे, भगवंत कोण आहे? जसं-जसं आपलं ज्ञान वाढत जातं, जसं-जसं ओळख वाढत जाते, जसं-जसं माहिती वाढत जाते, तसं-तसं भगवंताबद्दल जाणून घेण्याची अजून उत्कंठा वाढत जाते, अजून आसक्ती वाढत जाते. आणि त्याचंच कुठेतरी प्रेमभक्तीमध्ये रूपांतर होईल आपल्याला कळणारही नाही. आणि हे सगळं करण्यासाठी आपल्याला नामाची साथ आहेच. आपण जसं-जसं नाम वाढत जाऊ, जसं-जसं नाम घेत जाणार, तसं आपलं अंतर्बाह्य शुद्धीकरण हे होतच राहणार आहे. आणि म्हणून आपल्याला हा ज्ञानाचा उपयोग कुठेतरी आपण ह्या मोहमायेमध्ये अडकलेलो आहोत, तर त्याच्यापासून बाहेर पडण्यासाठी निश्चितच त्याचा आपल्याला उपयोग होणार आहे. आता आपण लगेचच पुढे जाऊया. काय झालं? हां.
मग आजच्या आपल्या अध्यायाची सुरुवात किंवा आजच्या अध्यायामध्ये पण अर्जुनाचे प्रश्न आहेत. 6 प्रश्न आहेत आणि हे 6 प्रश्न म्हणजे जवळ-जवळ संपूर्ण 18 अध्यायांचं तत्वज्ञान किंवा आपण जे पहिल्या दुसऱ्या अध्यायामध्ये शिकलो होतो, की आपण शरीर नाही आत्मा आहोत. म्हणजे जी भगवंतांनी जी भगवद्गीता सांगायला जी सुरुवात केली दुसऱ्या अध्यायापासून, दुसऱ्या अध्यायाच्या 13व्या श्लोकापासून, तर तिथेच भगवंतांनी पहिल्यांदाच सांगितलं, की आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. आणि मग त्या आत्म्याचं वर्णन त्यांनी सांगितलं, की तो आत्मा हा कसा चिरंतन आहे, सनातन आहे, हे सांगितलं. मग आपण शरीर नाही आहोत. मग ते शरीर कशाचं बनलं आहे किंवा मग ते आपण कसं कर्म करतो, हळू-हळू पुढे-पुढे आपल्याला सांगितलं. पण आज आपल्याला विस्तृतपणे आपल्याला बघायचं आहे, की हे शरीर, हे आत्मा म्हणजे हे सगळं नेमकं काय आहे? तर आजचा आपल्या अर्जुनाचे प्रश्न काय आहेत? प्रकृती. त्याचं उत्तर आहे भौतिक निसर्ग. प्रकृती म्हणजे काय? पुरुष म्हणजे काय? क्षेत्र काय आहे? क्षेत्रज्ञ, ज्ञानम आणि ज्ञान आणि ज्ञानम म्हणजे ज्ञानाचे ध्येय. तर हे सगळं आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मग अर्जुनाचा पहिलाच प्रश्न आहे. हरे कृष्ण माताजी. अंजना माताजी. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, हे माझ्या प्रिय कृष्णा, मला प्रकृती म्हणजे स्वभाव, पुरुष म्हणजे भोग देणारा आणि क्षेत्रज्ञ जाणणारा आणि ज्ञान आणि ध्येय जाणून घ्यायचे आहे. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे कुंतीच्या पुत्रा, या शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ असे म्हणतात. हरे कृष्ण. मग आता अर्जुनाचेच पहिलेच प्रश्न आहेत, की प्रकृती काय आहे? प्रकृती मग पुरुष काय आहे? क्षेत्रज्ञ काय आहे? ज्ञान आणि ज्ञेय म्हणजे काय? तर हे मला जाणून घ्यायचं आहे. आणि मग भगवंतांनी उत्तर द्यायला सुरुवात केली आहे. भगवंत हे भक्तवत्सल आहेत. आपण कालच पाहिलं, की इतके की म्हणजे भक्ताने सांगावं आणि लगेच भगवंताने त्याच्यावर उत्तर द्यावं, भरभरून बोलावं. आणि तसं आज सुद्धा तेच सांगितलेलं आहे. अर्जुनाचे प्रश्न आहेत आणि लगेच भगवंत उत्तर देत आहेत. ते म्हणतायत, की शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो हे जाणतो, की त्याला क्षेत्रज्ञ असं म्हणतात. मग आता म्हणजे काय आता आपण बघूया हां. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्व क्षेत्रेषु भारत. क्षेत्रज्ञयोः ज्ञानं यज्ञानं मतं मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे भारत, मी सर्व शरीरामधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण आणि हे शरीराने त्याच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजे ज्ञान होय, हे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता आपल्याला बघा आता आपण आधी क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याच्यातला फरक समजून घेऊ. ठीक आहे. आता आपलं इथे त्यांनी काय म्हटलं, भगवंतांनी काय सांगितलं आहे, की आपलं शरीर म्हणजे क्षेत्र आहे आणि ह्या शरीरामध्ये स्थित असलेला आत्मा, परमात्मा जे आहे ते म्हणजे क्षेत्रज्ञ आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला इथे एक छान उदाहरण आहे. तर तुम्हाला इथे एक छान शेत दिसतंय बरोबर? आणि त्या शेताच्या इथे तुम्हाला कुंपण दिसतं आहे. म्हणजे ते कुंपणामुळे एक हे शेत झालं आहे आणि एक दुसरं शेत झालेलं आहे. तर आता ह्या शेताचा जर आपण विचार केला, तर ह्या शेताचा एक ओनर आहे किंवा एक मालक आहे असं आपण म्हणू शकतो. जो ह्या शेताची रक्षण करतोय, राखण करतो आहे. त्या शेतामध्ये काय पिकवायचं, काय नाही पिकवायचं, त्याच्या मातीची क्वालिटी कशी आहे, मग इथं कुठलं चांगलं पीक येईल, मग ते पाणी किती आहे, काय म्हणजे हे सगळं त्याची माहिती आहे आणि त्या पद्धतीने तो उत्तम पद्धतीने ती शेती करतो आहे. का? कारण तो ह्या शेताचा रखवालदार आहे किंवा तो मालक आहे असं आपण म्हणू शकतो. मालक चालक आहे आणि म्हणून तो सगळं हे करू शकतो. पण तेच तो ह्या शेताच्या बाबतीत करू शकत नाही. कारण की हे बाजूचं शेत आहे त्याच्यावर त्याचा मालकी हक्क नाही. त्यामुळे त्याला माहीत नाहीये नेमकं काय. फक्त ते बाजूला आहे एवढंच डोळ्यांना दिसतं आहे. पण म्हणजे त्याच्याबद्दलचं डीपमध्ये नॉलेज किंवा खोलवर असं काय असं माहीत नाही आहे. पण तो ह्या शेताचं खूप छान करू शकतो आहे. आणि मग तसंच मग ह्या शेताचा आणि ह्या शेताचा संपूर्ण माहिती असणारा असा जर कोणी असेल तर परमात्मा, परमपिता परमेश्वर, भगवान श्रीकृष्ण, की ज्यांना ह्या क्षेत्राबद्दलही संपूर्ण माहिती आहे, की काही आणि ह्या शेताबद्दलही संपूर्ण माहिती आहे आणि अजून आजूबाजूला कुठलीही क्षेत्र आहेत किंवा संपूर्ण क्षेत्राबद्दलची त्यांना संपूर्ण माहिती आहे. का? कारण की ते जगतपिता आहे, जगद्गुरू आहेत. ह्या संपूर्ण ह्या तिन्ही लोकांचेच आपण म्हणू शकतो स्वामी आहेत. त्यामुळे
ह्या सगळ्या गोष्टींची त्यांना माहिती आहे. पण आपल्या ह्या हा जो शेतकरी आहे त्याला फक्त त्याच्याच शेताबद्दल माहिती आहे. म्हणजे काय आता इथे, तर ही जी जमीन आहे किंवा हे क्षेत्र जे आहे ते म्हणजे आपलं शरीर. आणि हा जो रखवालदार आहे किंवा हा म्हणजे जीवात्मा म्हणजे आपला शरीरामध्ये असलेला आत्मा, जो आपल्या आपल्या शरीराचं रक्षण करतोय किंवा आपल्या शरीराला चेतना देण्याचं काम करतो आहे, असं आपण म्हणू शकतो. आणि ह्या त्या प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये किंवा प्रत्येक जीवामध्ये त्याच्यासोबत परमात्माही असतोच. त्यामुळे त्याला ह्या क्षेत्राची माहिती आहे, ह्या म्हणजे आपल्या सगळ्यांबद्दलची माहिती त्या परमात्म्याकडे आहे. म्हणजे आता आपण इथे बघा, मी अजून एक उदाहरण देऊ शकते, की आपण आता सगळे इथे क्लासमध्ये बसलेले आहोत. जर कोणाचं डोकं दुखत असेल किंवा माझं डोकं दुखतंय असं जेव्हा मी तुम्हाला सांगेल, की माझं डोकं दुखतं आहे, तेव्हा तुम्हाला ते कळेल, की नाही माझं डोकं दुखतं आहे. पण जोवर मी सांगत नाही, तोवर तुम्हाला ते समजणार नाही. कारण की माझ्या क्षेत्रामध्ये, माझ्या शरीरामध्ये काय चाललं आहे, काय दुखतं आहे, काय मला भूक लागली आहे का, तहान लागली आहे का, हे माझं मलाच समजणार आहे. किंवा तुमच्यापैकी तुम्हाला कोणाचं डोकं दुखतं आहे, कोणाला भूक लागली आहे, कोणाचं तहान लागली आहे. तर हे तुम्हालाच कळणार आहे. जेव्हा तुम्ही सांगाल, बोलणार, तेव्हाच कळणार. पण आपल्या ह्या सगळ्यांच्या शरीरामध्ये काय, कोणाचं डोकं दुखतंय का, कोणाला भूक लागली आहे का, तहान लागली आहे का, तर हे सगळं त्या परमात्म्याला सगळं दिसतं आहे. कारण की तो प्रत्येकाच्या शरीरामध्ये आहे, की नाही? आपल्या प्रत्येकामध्ये भगवंताचा अंश आहे आणि परमात्मा स्वरूप आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये तो स्थित आहे. आणि पण आत्मा हा आपल्या प्रत्येकाचा हा जीवात्मा जो आहे तो वेगळा आहे आणि आपण प्रत्येकाने वेगळं क्षेत्र, वेगळं शरीर धारण केलेलं आहे. हे शरीर आपला आत्मा एका एका ड्रेससारखं, एका कपड्यासारखं आपण ते धारण केलेलं असतं आणि जेव्हा आपला मृत्यू होतो, तेव्हा आपण ते कपडा जो किंवा ते शरीर जे आहे त्याचा त्याग करतो आणि दुसरं शरीर धारण करतो. हो की नाही? मग आता पुन्हा आपण ह्या स्लाइडकडे येऊया, की इथे काय सांगितलं आहे, की सर्व शरीरांमधला क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा आणि परमात्मा हे क्षेत्रज्ञ आहेत. आणि कारण की ते त्या शरीराला चेतना देण्याचं काम करत असतात. आणि ते शरीर म्हणजे क्षेत्र आहे. मग आपल्या ह्या 3 अवस्था इथे आपल्याला दिल्या आहेत. खरं तर 4 अवस्था असतात, पण आपल्याला अ, सामान्य लोकांसाठी ह्या 3 अवस्था आहेत. त्यातली ही जी पहिली आहे, ही जागृत अवस्था आहे. तर याच्यामध्ये बघा आता तुम्हाला दिसतं आहे, की तो ऑफिसमध्ये बसला आहे, काम करतो आहे एकीकडे, दुसरीकडे हातामध्ये सिगारेट पण आहे, फोनवर बोलतोय, म्हणजे ऑफिसचं कामही सुरू आहे, व्यसनही सुरू आहे सगळं. पण ही त्याची जागृत अवस्था आहे. याच्यामध्ये त्याचं स्थूल शरीर, त्याचं सूक्ष्म शरीर, आत्मा, परमात्मा हे सगळे जागृत अवस्थेत आहेत. ठीक आहे. आता पुढचं दुसरं हे जे आहे याच्यामध्ये काय आहे, की आपल्याला आता हे जे दिसतंय हे स्थूल शरीर आहे हे आपल्याला माहिती आहे. हे स्थूल शरीर जे पंचमूळ महाभूतांनी बनलेलं आहे, तर इथे ते झोपलेलं आहे. पण आपलं जे सूक्ष्म शरीर जे आहे, म्हणजे आपलं मन, बुद्धी आणि अहंकार, मिथ्य अहंकार याच्याने जो आपलं सूक्ष्म शरीर बनलेलं आहे, तर ते जागृत आहे. आणि आत्मा आणि परमात्मा तर जागृतच आहे. आणि त्यामुळे आपल्याला काय दिसतं, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे स्वप्न दिसतायत. किंवा काहीतरी अ, मनामध्ये किंवा काहीतरी चित्र रंगवलं जाते आणि ते त्याला स्वप्नामध्ये दिसतंय. ही आहे स्वप्नावस्था. तिसरी जी आहे इथे दिसतं आहे, तर ही गाढ निद्रा अवस्था. याच्यामध्ये काय आहे, की स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर दोन्ही गाढ झोपलेले आहेत. म्हणजे अगदी निद्रिस्त झालेले आहेत. पण आत्मा, परमात्मा जागृत आहेत. आणि चौथी जी असते ती चतुर्थ अवस्था, तुर्य म्हणजे चतुर्थ, चौथी अवस्था. तर ती तुर्य अवस्था जी असते, ती ज्यांची अध्यात्मामध्ये प्रगती झालेली आहे, ऋषी महाऋषींसाठी ती तुर्य अवस्था असते. आपल्यासाठी ह्या 3 अवस्था आहेत. आणि मग आता हे जे क्षेत्राचं आणि क्षेत्रज्ञाचं हे जे ज्ञान आहे, ते विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथांमध्ये वर्णित केलं आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिमाणांसह सहित वेदांत सूत्रांमध्ये सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आलं आहे. मग नुसतं आपल्याला हे गीतेमध्येच मिळत आहे हे का नाही? तर हे क्षेत्रज्ञ, क्षेत्र हे हे वेगवेगळ्या उपमा देऊन किंवा हे जे ज्ञान आहे, ही माहिती जी आहे, हे तत्वज्ञान जे आहे, हे वेगवेगळ्या ऋषींनी वेगवेगळी उदाहरणं देऊन वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये ते मांडलेलं आहे किंवा ते सांगितलेलं आहे.
आणि त्यामागचं कारण किंवा परिणामांसह हे सगळं त्यांनी विस्तृत त्याचं वर्णन केलेलं आहे, असं इथे भगवंत सांगत आहेत. म्हणजे नुसतंच भगवद्गीतेमध्ये आलेलं आहे का? नाही, तर ते वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये सुद्धा त्याचं ऋषीमुनींनी वर्णन केलेलं आहे. मग आता आपल्याला माहिती आहे, की आपल्या ह्या शरीराभोवती कोश आहेत. तर आता तर हे विविध कोश आपण हे कोश पहिल्या आधी सुद्धा पाहिले होते, आज पुन्हा बघणार आहोत. तर आपल्या शरीराभोवती जे कोश असतात त्यातला पहिला कोश आहे अन्नमय कोश. बरोबर? अन्नमय कोश याच्यामध्ये काय आहे, की पुन्हा मग हे अन्नमय कोश हे कोणासाठी किंवा आपले हे जे वलय जे आहे, तर हे याच्यामध्ये जे म्हणजे मानव किंवा प्राणी किंवा झाडं-झुडपं तर यांच्यासाठी, की आपण फक्त आपले जर खाणं आणि भूक लागली, खाल्लं म्हणजे इंद्रिय तृप्तीसाठी किंवा इंद्रियासाठीच आपला जन्म आहे किंवा आपण हेच कर्म करत राहतो किंवा ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय फक्त त्याच्यासाठीच उपयोगात आणली जातात. तर हे सगळं आहे हे अन्नमय कोश. त्याच्यानंतर पुढचं आहे प्राणमय कोश. प्राणमय कोशामध्ये कसं आहे, की आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त, की आपल्यामध्ये मन, बुद्धी आहे याची जाणीव आहे. आपल्या शरीराचं आपल्याला रक्षण करायचं आहे. आपण श्वासोश्वास घेतो आहे. मग पान अपान वायू, प्राणवायू जो आहे त्याबद्दलची थोडीशी माहिती आहे किंवा आपण आपल्याला सुरक्षिततेचा विचार करणार आहोत किंवा हे सगळं जे आहे म्हणजे प्राणी आणि पुन्हा मनुष्य प्राणी. तर ह्यांच्यामध्ये हे वलय किंवा हे थोडंसं वलय जे आहे किंवा हा जो कोश जो आहे तो काय म्हणू शकतो आपण मला आता मराठी शब्द नाही आठवत आहे, की तो कोश ॲक्टिव्ह आहे. त्याच्यानंतर तिसरा आहे ज्ञानमय कोश, मनोमय कोश. याच्यामध्ये आपले नुसते कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रियच काम करत नाहीत, तर आपलं मन, बुद्धी सुद्धा इथे आपलं तेवढंच काम करते आहे आणि मग आपल्याला मग मग हळू आपल्याला जाणीवा व्हायला लागतात, की मग आपल्या मनाच्या काय इच्छा आहेत, मग आपल्याला काय छंद आहेत. मग आपण वेगवेगळ्या गोष्टी वाचायला लागतो किंवा आपण छान गाणं शिकतो, तबला शिकतो म्हणजे म्युझिक शिकतो किंवा असं काही किंवा कोणी छान नृत्य म्हणजे ज्या विविध कला ज्या आहेत, तर त्या कला आपण जोपासण्याचा प्रयत्न करतो किंवा शिकण्याचा प्रयत्न करतो. हे जे आहे हे ज्ञानमय कोश. चौथं आहे हे विज्ञानमय कोश. हे हळू उलगडत जातं. मग याच्यामध्ये मन, बुद्धी आणि मग आपण जे शिकतो आहोत, आपण जे वाचन आता आपण ज्ञानमय कोशामध्ये जर आपल्याला वाचनाची आवड आहे किंवा आपण विविध गोष्टी वाचल्या, विविध गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न केला, तर आपल्याला त्या आपण इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करतो. मग आता आपल्याला माहिती आहे किंवा आपण एखादं कुठे वाचलं आहे किंवा आपल्याला कोणी प्रभुपादांची भगवद्गीता दिली किंवा इस्कॉनबद्दल कोणी काही सांगितलं. आपण गेलो मंदिरामध्ये दर्शनाला आणि त्यांनी सांगितलं, की ही माळ आहे, आपण माळ विकत घेतली. हा जप करायचा सुरुवात म्हणजे आपण माळ विकत घेतो आहे, घरी आल्यावर तो जप करतो आहे, सातत्याने करतो आहे. मग हे जे आहे, की आपण जे ज्ञान घेतलेलं आहे किंवा काय तर ते इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करतो आहे. विज्ञानमय कोश म्हणजे आपण आपल्यातला सात्विक भाव जो आहे, तो आपण किंवा आपल्यातला सत्वगुण जो आहे, तो कुठेतरी आपण वाढीस लावायचा प्रयत्न करतो आहे. 5वा जो आहे आनंदमय कोश. याच्यामध्ये सच्चित आनंद म्हणजे आपण हळू आपले हे जे एक कोश आहेत, एक ते हळू उलगडत जातायत किंवा हळू आपण त्याला प्रकाशमान किंवा त्याचा आपण काय म्हणू शकतो ऊर्जामय करायचा प्रयत्न करतो आहे आणि सगळ्यात शेवटचा जो आहे तो आनंदमय कोश. याच्यामध्ये काय आहे, की आनंदमय कोशामध्ये जसं आपण पण आता विज्ञानमय कोशामध्ये आपण नामजप करायला सुरुवात केली किंवा आपण छान पुस्तक वाचतो आहे, अध्यात्माबद्दल एखादं ज्ञान घेतो आहे आणि मग हळू याच्यामधनं आपण आपलं नामजप वाढवत जातो आहे. आपली साधना वाढली आहे आणि मग हळू याच्यात जर आपली प्रगती झाली, आध्यात्मिक प्रगती झाली, तर आपल्याला कशाचा आत्मसाक्षात्कार किंवा आपल्याला सच्चित आनंद हे भगवंताचं स्वरूप जे आहे, तर ते जाणण्याचा आपण प्रयत्न करू किंवा तिथे त्याची आपल्याला जाणीव होईल. तर हे असे वेगवेगळे कोश जे आहेत,
हे आपल्या प्रत्येकाच्या शरीराभोवती आहेत. मग आता आपण पुन्हा इथे बघूया की आपलं हे जे शरीर जे आहे हे 24 घटकांनी बनलेलं आहे. मग आता हे शरीररूपी यंत्र, मग हे 24 घटक कुठले आहेत किंवा आपण तर आपण ते बघणार आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. पंचमहाभूते मिथ्या, अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिय आणि मन, 5 इंद्रिय विषय, इच्छा, द्वेष, सुख दुःख, समूह, चेतना आणि धैर्य या सर्वांना त्यांच्या विकारांसहित संक्षेपाने क्षेत्र असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता 24 घटक की आपण ज्याला म्हणतो, आपल्याला माहितीये की आपलं हे जे शरीर जे आहे हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. बरोबर? पंचमहाभूत, त्याच्यानंतर म्हणजे ती 5, त्याच्यानंतर मिथ्या, अहंकार, बुद्धी, अव्यक्त. अव्यक्त म्हणजे आपले जे त्रिगुण आहेत, 3 गुण जे आहेत, सत्व, रज, तम, उद्याच्या अध्यायात आपण बघणार आहोत. तर त्याला अव्यक्त असं म्हटलेलं आहे. परत 10 इंद्रिय. 10 इंद्रिय म्हणजे कुठली? तर 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय. त्याच्यानंतर मन आणि आपल्या ज्ञानेंद्रिय, आपल्या इंद्रियांचे इंद्रिय विषय. तर हे सगळं आणि त्याच्यानंतर ते ह्या सगळे जे 24 घटक आहेत म्हणजे पंचमहाभूत, मिथ्या, अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिये, 5 इंद्रिय विषय आणि मन. तर ह्या सगळ्या 24 घटकांपासून आपलं हे जे शरीर जे आहे, हे शरीररूपी यंत्र आपण जे म्हणू शकतो की ते तयार झालेलं आहे. आणि मग ह्यांच्या संयोगाने, ह्या 24 घटकांच्या संयोगाने आपल्या मनामध्ये आपल्याला इच्छा, द्वेष, सुख, दुःख ह्या ज्या वेगवेगळ्या भावना ज्या आहेत, ह्या वेगवेगळ्या तर ह्या सगळ्या गोष्टी तयार होतात किंवा हे सगळे विकार जे आहेत, ते ह्या सगळ्या गोष्टींच्या, ह्या 24 घटकांच्या संयोगाने त्या तयार होतात. मग अव्यक्त म्हणजे 3 गुण आहेत. 3 गुण कुठले? तर सत्व, रज, तम. मग जसा जसा तुमचा ज्या गुणाचा प्रभाव जास्त किंवा जो गुण तुमच्यामध्ये जास्त आहे, त्या पद्धतीने मग त्या इच्छा, द्वेष म्हणजे तशा पद्धतीने ह्या भावना, ह्या ज्या गोष्टी ह्या तयार होत जातात किंवा त्या पद्धतीच्या आपल्या अशा भावना किंवा इमोशन्स म्हणू शकतो. तर हे विकार जे आहेत, हे तयार होतात किंवा हे आपण आपल्या आपल्या मनामध्ये असतात. मग आता आपण शरीर पाहिलं, क्षेत्र पाहिलं. मग भगवंतांनी ज्ञान काय आहे? म्हणजे ज्ञानाची जणू व्याख्याच इथे आपल्याला सांगितलेली आहे 13व्या अध्यायामध्ये. मग त्या 13व्या अध्यायांमधल्या 4-5 श्लोकांमध्ये मिळून आपल्याला ज्ञानाची व्याख्या सांगितलेली आहे. ते आपण बघणार आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नम्रता, निहंकार, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय विषयांचा त्याग, नित्य अहंकार रहित, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी इत्यादींमध्ये दुःख दोष जाणणे, अनासक्ती, घरदार, पत्नी, मुले बाळे इत्यादींपासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टींमध्ये समचित्त राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांतवासात राहण्याची उत्कट इच्छा करणे, सामान्य लोकांपासून अलग होणे आणि परम सत्याचा तत्वज्ञानात्मक शोध, अलग होणे, आत्मसाक्षात्काराच्या महत्वाचा स्वीकार करणे आणि परम सत्याच्या तत्वज्ञानात्मक शोध हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारे अज्ञान. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्ञानाची जणू इथे व्याख्याच भगवंतांनी दिलेली आहेत. मग हे बुलेट पॉइंट्स आहेत. मग तो नम्र असेल, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता म्हणजे हे सगळं इथे भगवंतांनी सांगितलेले आहे की हे सगळं ज्ञान आहे. मग हे ज्ञान आहे का? तर हे ज्ञान आहे. म्हणजे काय? तर ह्या ज्ञानाचं अनुशीलन म्हणजे जो ज्ञानी जो असतो, आपल्याला आपण राजविद्या, राजगुह्यम आपण 9वा अध्याय शिकलेलो आहोत. त्याला राजविद्या का म्हणायचं? हो की नाही? कारण की हे ज्ञानांचं ज्ञान आहे, बरोबर? की ज्याच्यामुळे आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचता येणार आहे. मग भगवंतापर्यंत पोहोचता येण्याची प्रोसेस जी आहे, ती जी आपल्याला समजते आहे, ही माहिती आहे, ही माहिती आपण करून घेतो आहे, हे ज्ञान आहे. मग ज्याच्याने आपल्याला नम्रपणा वाढेल, नम्रता वाढेल, नम्र भाव वाढेल. मग नाहीतर कसं होतं की आपण मला भगवद्गीतेचे 18च्या 18 अध्याय पाठ आहे किंवा माझा 15वा अध्याय खूप सुंदर पद्धतीने मला सगळे श्लोक छान म्हणता येत आहेत किंवा मला त्याचा अर्थ खूप सुंदर पद्धतीने माहिती आहे, मी उत्तम निरूपण करते किंवा मी हे भागवतांचं वाचन केलेलं आहे, मी हे केलं, माझ्या रोज 16 माळा होतात, असं आपण म्हणतो आणि कुठेतरी हे म्हणता म्हणताच आपल्यातला अहंकार बळावतो.
हो की नाही? त्यामुळे भगवंत काय सांगतात, जो ज्ञानी आहे तो सगळ्यात पहिले भगवंतांनी सांगितलेलं नम्र आहे. हो की नाही? म्हणजे आपल्याला हे नम्रता, अभिमान, अहिंसा, सहिष्णुता म्हणजे हे जे काही आहे की हे सगळं म्हणजे ज्ञान आहे. पण हे सगळं म्हणजे ज्ञान म्हणजे काय तर आपल्याला हे सगळं आचरणात आणायचं आहे. याच्यासाठी एक छोटीशी गोष्ट आहे. अ, चैतन्य महाप्रभू जेव्हा साउथ साइडला, दक्षिण साइडला जात होते त्यांच्या प्रवासामध्ये, तर त्यांना एकदा एके ठिकाणी एक ब्राह्मण दिसले. म्हणजे बसले होते, हातामध्ये भगवद्गीता होती. भगवद्गीता उलटी धरलेली होती आणि डोळ्यातनं अश्रू वाहत होते, अश्रू वाहत होते. चैतन्य महाप्रभू तिथे जरा त्यांनी थांबले आणि त्यांना विचारलं, की "काय करता आहात तुम्ही? काय झालंय तुम्हाला?" तर म्हणे, "मी भगवद्गीता वाचतो आहे." तर चैतन्य महाप्रभू म्हणाले, "तुम्ही कशी वाचू शकाल? ही तर तुम्ही उलटी धरलेली आहे." तर ते ब्राह्मण म्हणतात, की मी अ, अज्ञानी आहे. मला लिहिता वाचता येत नाही. त्यामुळे मला ही भगवद्गीता सरळ आहे का उलटी आहे हे माहीत नाही. पण मग चैतन्य महाप्रभू म्हणतात, की "तर तुम्हाला वाचताच येत नाही आहे, तुम्हाला ती सरळ उलटी आहे हे माहीत नाही. मग तुम्ही रडतायत कशाला? तुमच्या डोळ्यात अश्रू का आहेत?" तर तेव्हा ते उत्तर देतात, की मला ह्याच्यात काय लिहिलं आहे, मला लिहिता वाचता येत नाही. त्यामुळे मला काय लिहिलं आहे ते समजत नाही. माझ्या गुरूंनी मला ही भगवद्गीता दिली होती आणि त्यांनी सांगितलं होतं, की "तू ही रोज वाचत जावा." तर मी ती रोज धरतो आणि त्यांनी मला त्याचा अर्थ समजावून सांगितला होता. त्यांनी मला सांगितलं होतं, की कुरुक्षेत्राच्या मैदानावर ही भगवद्गीता सांगितली गेली, हे तत्वज्ञान सांगितलं गेलं. जिथे माझे भगवंत सारथी झाले होते, की भक्तासाठी ज्यांनी एवढं अ, स की ते भक्ताला त्यांनी रथाचा तो आपण म्हणू शकतो यजमान आहे बनवलं, मालक बनवलं आणि त्यांनी सारथाची भूमिका स्वीकारली आणि ते हे सांगतायत आणि पुन्हा घळा-घळा रडतायत, अश्रू वाहत आहेत. आणि मग तिथे चैतन्य महाप्रभू म्हणाले, की "तुम्ही स्वतःला अज्ञानी कसे म्हणू शकतात, की तुम्हाला फक्त ते काय लिहिलं आहे हे वाचता येत नाही, पण ते तुम्हाला समजलं आहे. म्हणजे तुम्हाला भगवद्गीता खऱ्या अर्थाने समजलेली आहे. तुम्हाला ते ज्ञान खऱ्या अर्थाने समजलेलं आहे. भगवंत काय आहेत, ते भक्तासाठी काय करू शकतात, भक्ताने काय केलं पाहिजे हे तुम्हाला खऱ्या अर्थाने समजलेलं आहे." आणि अ, अशी ही चैतन्य चरितामृत मधली एक छोटीशी गोष्ट आहे, की म्हणजे ज्ञान ह्या शब्दाचा अर्थ की फक्त कुठल्यातरी गोष्टीची आपण माहिती घेणं नाही, तर त्याचं अनुशीलन. मग त्याच्यामुळे आपल्याला नम्रता आली पाहिजे. मग आता इथं भगवंतांनी आपल्याला दिसतं आहे, की आपल्याला अ, नम्रता. मग नम्रता म्हणजे काय, की सन्मान मिळाल्याचे समाधान मिळावे म्हणून चिंताग्रस्त होऊ नये. मग अभिमानामध्ये काय सांगितलं आहे, की अभिमान कशाचा? आपण हे शरीर नाही, आत्मा आहोत. हो की नाही? मग आत्म्याचा कसला मान-सन्मान, कसला आदर? तो तर ह्या शरीरांचा, त्या शरीराबरोबर आलेल्या त्या विकारांमधला एक भाग आहे. मग अहिंसा. मग जो कोणी ह्या आध्यात्मिक ज्ञानामध्ये उन्नती करत नाही, तोपर्यंत तो हिंसाचारच करतो आहे. असं कुठेतरी म्हणत आहेत प्रभुपाद. त्याच्यानंतर सहिष्णुता, की अपमान सहन करायचा सराव म्हणजे उगाचच कोणी आरे केलं म्हणून कार्य केलंच पाहिजे असं नाही, की आपण सुरुवातीला संयम ठेवणं गरजेचं आहे. जसं आपण अ, अ, काल नाही आपण उद्याच्या अध्यायामध्ये वाचणार आहोत. आपण शिशुपाल यांची गोष्ट आपण ऐकणार आहोत. त्याच्यानंतर साधेपणा, की आपण इतकं साधं, इतकी आपल्या वागण्या-बोलण्यामध्ये ट्रान्सपरन्सी असली पाहिजे, इतकं सरळपणा, शुद्ध, की शत्रूलाही आपण आपल्यातल्या मैत्रीची भावना निर्माण झाली पाहिजे किंवा आपण किती सत्य, किती प्रामाणिक आहोत हे त्याला जाणवलं पाहिजे. त्याच्यानंतर हे सगळं आपल्याला केव्हा शक्य आहे, की जेव्हा आपण आध्यात्मिक गुरूंचा स्वीकार करू ना, ते आपल्याला बरोबर मार्गदर्शन करतात. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आध्यात्मिक गुरु हे परंपरेतून आले पाहिजे. हे तेवढं आपल्याला चेक करणं गरजेचं आहे, कारण आपण कलियुगामध्ये वावरतो आहोत म्हणून. बाकी मग स्वच्छता, मग आपल्याला नामजप हा स्वच्छतेचंच काम करत असतो. जसा वॉशिंग पावडर आहे किंवा साबणच आहे. अंतर्बाह्य स्वच्छता ही आपण कारण की स्नानादी कर्म आपण करतो, शौचादी कर्म, स्नानादी कर्म. तर ती आपली स्वच्छता आपण बरोबर शारीरिक स्वच्छता करतोय, आपण स्वतःला मस्त सजवतो आहे. पण आपल्याला अंतर्गत स्वच्छता, त्याच्यानंतर आपल्याला हे सगळं जे आहे ते आपल्याला नामजप जेव्हा आपण करू, तेव्हा ते आपल्याला जमणार आहे. मग स्थिरता, मग आपल्याला जे स्थैर्य केव्हा येईल? आता आपण कसं एका
आपल्याला आपण त्या महत्वाकांक्षांपुढे आपण नुसतं धावतो आहे, की हे पाहिजे, ते पाहिजे. पण जेव्हा आपल्याला आध्यात्मिक ज्ञान समजते, की मोक्ष काय आहे, वैकुंठ काय आहे. भले तो नाही मिळणार या जन्मात, पुढच्या जन्मात मिळेल, माहीत नाही कधी मिळेल. पण कुठेतरी सुरुवात तर आपल्याला झाली आहे. ते आपण करायचा प्रयत्न करतो आहे. नामजप तर करायला लागलो. भगवद्गीता तर वाचायला लागलो. त्याचा अर्थ तर समजून घ्यायला लागलो. म्हणजे आपल्याला कुठेतरी स्थैर्यता आली, आपल्याला आपल्या आयुष्याचं ध्येय काय आहे हे समजलं. त्याच्यानंतर आत्मनियंत्रण. मग जेव्हा आपल्याला ध्येय समजतं आहे, तर हळू मग ह्या गोष्टी येणारच, की मग आपण कुठेतरी इंद्रियांवर नियंत्रण ठेवायला लागू. कुठेतरी आहारावर आपण नियंत्रण ठेवायला लागू, की आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी काय गरजेचं आहे त्याचा स्वीकार करू आणि काय गरजेचं नाही आहे त्याचा आपण त्याग करायला सुरुवात करू. ते त्याग करण्याची सामर्थ्य आपल्यामध्ये डेव्हलप होणार. त्याच्यानंतर इंद्रिय वस्तूंचा त्याग. मग जसं आता सांगितलं तसं, की अ, आध्यात्मिक प्रगतीसाठी जे गरजेचं नाही, तर त्या गोष्टींचा त्याग करणं. त्याच्यानंतर वाईटाची धारणा, की आपला हा जन्म काय आहे? म्हणजे आपण जन्म-मृत्यूच्या वेढ्यात अडकलोय. म्हणजे काय जन्म होणार, मग आपण परत आपल्याला वार्धक्य येणार, कुठलातरी आजार जडणार आणि मग ते शरीर जीर्ण झालं, की मृत्यू. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी याच्या व्यतिरिक्त आपण कुठल्याही ह्या चक्राच्या पलीकडे नाहीच. मग याच्यापासून आपल्याला जर मुक्ती देण्यासाठी आपल्याला आध्यात्मिक गुरूंनी जे सांगितलेलं आहे, त्या मार्गदर्शन ऐकणं, त्यानुसार आपण आचरण करणं आणि हळू ह्या भौतिक जीवनातून किंवा ह्या भौतिक जीवनाचा आपण त्याग करून हळू अध्यात्मामध्ये आपण आपली प्रगती करू शकतो. मग अलिप्तता. अलिप्तता म्हणजे काय, की भगवंतापर्यंत पोहोचण्यासाठीची तयारी. मग जसं आपण वर सांगितलं, की नको त्या गोष्टींचे आपल्याला भौतिक गोष्टींचा त्याग करायचा आहे आणि अध्यात्मासाठी जेवढ्या गोष्टी गरजेच्या आहेत, तेवढ्या हळू आपण स्वीकारून हळू आपली प्रगती साधू शकतो. मग पत्नी, मुलं, कुटुंब इत्यादींशी कोणतेही बंधन आपल्याला प्रपंच करता परमार्थ साधायचा आहे. पण त्या प्रपंचात अडकायचं नाही आहे. आपल्याला सांगितलं आहे प्रपंच करावा नेटका. म्हणजे काय, की आपण प्रपंच करायचा. मग पत्नी आहे, मुलं आहे, बायको आहे, नवरा, सासू, सासरे, आई, वडील, अनेक नाती आहेत, मित्र-मैत्रिणी आहेत, सगळे आहेत. शेजारी-पाजारी आहेत. पण त्यांच्यामध्ये राहून ती जी आपली कर्तव्य आहेत, ती पूर्ण करता आपल्याला कुठल्याही बंधनात न अडकता आपल्याला परमार्थ साधायचा आहे. आपल्याला भगवंताशी अनुसंधान साधायचं आहे. आणि मग पुढे सांगितलं आहे, की अगदी चित्तवृत्ती म्हणजे नित्य का समचित्तत्वम. म्हणजे कुठल्याही आणि हे सगळं करत असताना, की माझा ह्याच्यात काय फायदा? निष्काम कर्म, निस्वार्थी बुद्धीने आपण भगवंताची भक्ती करत राहिली पाहिजे आणि अखंड भक्ती सेवा. मग हे करता कधी जर आपण आपल्यालाच कळणार नाही, की आपण अनन्य भक्ती सेवेमध्ये कधी लीन होऊ आणि हळू आपण कसे भगवंतापर्यंत पोहोचण्यासाठी आपण पुढचं मार्गस्थ होऊ. तर हे त्याच्यात दिलेलं आहे. मग निर्जन ठिकाणी राहण्याची आकांक्षा. मग हळू काय होतं, की जसं आपल्यातलं आपण ह्या गोष्टी नामजप वाढतो आहे. आपण अ, अध्या तत्वज्ञान काय आहे हे वाचत जातो. तसं हळू आपल्यामध्ये मग भौतिक जगामध्ये आपण किंवा भौतिक ह्या आसक्तींमध्ये किंवा त्या विचारांच्या त्या लोकांमध्ये आपण न वावरता आपण सत्संग किंवा संतांचा संग त्यांच्या सोबत राहण्याचा किंवा त्यांच्या सोबत राहून आपली कशी प्रगती आपल्याला आध्यात्मिक प्रगती कशी साधता येईल, तर त्यांचा आपण सहवासात राहण्याचा प्रयत्न करतो किंवा त्याचा आपल्याला तो सहवास मिळतोच. आणि मग पुन्हा तेच की सामान्य लोकांपासून अलिप्तता जसं आता आपण बघितलं आणि आत्मसाक्षात्काराचे महत्त्व स्वीकारणे म्हणजे अध्यात्मज्ञान. म्हणजे आपल्याला पुन्हा काय की जे ला आवश्यक आहे गरजेपुरताच आपण ज्या गोष्टी आहेत त्यांचा अवलंब करून बाकीच्या गोष्टींचा आपण ज्या गोष्टींमुळे उगाचच आपला वेळ खर्ची होतोय म्हणजे आपण सिनेमाला गेलो, काही कुठेतरी आपण जे रोज टीव्ही लावून बसतो आणि डेली सोप बघत असतो. त्याच बातम्या आपण बघत असतो. तर आपण ह्याचा कुठेतरी तो जो वेळ आहे, तो आपण आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी आपण तो वेळ वाचवू शकतो किंवा तिथे तो वेळ खर्ची करू शकतो.
आता आपण पुढे जाऊया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्ञेय म्हणजे काय याचे मी तुला आता वर्णन करून सांगतो, जे जाणल्याने तू अमृताचे आस्वादन करू शकशील. अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्यकारणांच्या पलीकडे आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्ञान काय आहे हे आपण पाहिलं. मग ज्ञेय, मग आपल्याला त्या ज्ञानाद्वारे भगवंतापर्यंत पोहोचण्यासाठीची जी प्रोसेस आहे ते म्हणजे ज्ञेय. आणि मग त्याचं वर्णन जे आहे ते आता आपल्याला पुढे बघायचं आहे. आणि हरे कृष्ण. हा श्लोक वाचायचा आहे ना. हा सर्वेंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रिय विवर्जितम असक्तम सर्वभूचैव निर्गुणम गुणभोक्तृ च. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परमात्मा हा सर्व इंद्रियाचे मूळ गुणस्थान आहे, पण तरीही तो इंद्रिय रहित आहे. तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता आपल्याला परमात्मा जो आहे ह्या सगळ्यांचं मूळ आहे, सर्व इंद्रियांचं उगमस्थान आहे. त्याच्यानंतर आपण परमात्म्यांच्या ज्या शक्तींचा आपण विस्तार पाहिला, ज्या 8 शक्ती पाहिल्या, त्यातलीच एक पंचमहाभूत आणि जे आपण 7व्या अध्यायात पाहिलं की त्यापासून आपलं शरीर बनलेलं आहे, स्थूल शरीर बनलेलं आहे. तर वेगवेगळ्या आपण त्या सगळ्या शक्तींचा, वेगवेगळ्या गोष्टींचा आपण विस्तार आपण भगवंतांचा पाहिला आणि तेच आपले पालन करता आहे. आता मला सांगा की आपण मी तुम्हाला उदाहरण देते किंवा एक प्रश्न विचारते. आपण झाडांना जर पाणी घालायचं तुम्हाला कोणीतरी सांगितलं जा झाडाला पाणी घाल. तर ते असं मोठं झुपकेदार झाड असेल किंवा छोटं कुंडीमधलं झाड असेल, तर तुम्ही त्या झाडाच्या छान असं डेरेदार फळ आलं आहे, त्या फळाला पाणी घालणार. का सुंदर असं मस्त सुवासिक फुल आलं आहे, त्या फुलाला पाणी घालणार. पानांना पाणी घालणार, फांद्यांना घालणार. पाणी कशाला घालणार तुम्ही? हरे कृष्ण. हरे कृष्णा. हम्म. मुळांना माताजी. मुळांना घालणार. खूप छान माताजी. अगदी बरोबर. म्हणजे आपल्याला पाणी कशाला घालायचं आहे? झाडाच्या मुळाला. झाडाच्या मुळाला जेव्हा आपण पाणी घालणार, तेव्हा संपूर्ण झाडांचं पालन-पोषण होणार. त्याच पद्धतीने आपल्याला भगवंत हे सगळ्या तत्वाचं, सगळ्या गोष्टींचं मूळ आहे आणि म्हणून आपल्याला त्या मुळाला पाणी घालायचं. मुळाला आपण 15व्या अध्यायात बघणार आहोत. पण मी आता एक ह्या श्लोकाला धरून आहे म्हणून सांगते की त्या मुळाला आपल्याला ते पालन-पोषण करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? नामजप करायचा आहे. त्यांची सेवा करायची आहे. त्यांची मग वेगवेगळ्या पद्धती आहेत. नवविधा भक्ती आपण पाहिलेलं की वेगवेगळ्या प्रकाराने आपण त्यांना उपासना करू शकतो, सेवा करू शकतो. तर आणि त्याद्वारे कारण काय आहे की ते तिन्ही जगांचे स्वामी आहेत. त्या प्रकृतीच्या सर्व जे 3 गुण आहेत, त्या तिन्ही गुणांचे ते स्वामी आहेत. त्यामुळे आपल्या ह्या संपूर्ण प्रकृती, त्या संपूर्ण ह्या सृष्टीचा विस्तार जो आहे त्यांच्यापासून झालेला आहे. हो की नाही? मग आता आपण पुढे जाऊया. हरे कृष्ण. मला श्लोक वाचायचा आहे ना. बहिरन्तश्च भूतानां चरं चरमेव च सूक्ष्मताद्व विज्ञेयं दूरस्थं चान्तिके च तत्. हरे कृष्ण माताजी. परंतु हे सर्व चराचर प्राणी मात्र सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रिय पलीकडे आहे. ते जरी अत्यंत दूर असले तरी ते सौम्य. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे परमतत्व आहे, परमात्मा परमेश्वर हे ह्या सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या हृदयात स्थित आहे. हे आपल्याला सगळ्यांना फिक्स माहिती झालेलं आहे, बरोबर? पण ते आपल्या आतमध्ये पण आहेत, म्हणजे आपल्या शरीरात पण आहेत, पण आपल्या ते आजूबाजूला सुद्धा आहेत, बाहेर सुद्धा आहेत. हो की नाही? आणि ते आपल्याला दिसत नाहीत. आपण आता ते उदाहरण तर आपल्याला माहिती आहे की आपल्याला असं क्षितिजासारखं दिसतं आहे आणि मग हळूहळू आपण जेव्हा पुढे जातो तेव्हा आपल्याला ते झाड दिसतं, डोंगर दिसतो, झाडावरचा पक्षी दिसतो, तो कुठलं फळ खातोय ते दिसतं. पण जसं आपण लांब असतो तसं आपल्याला ते दिसतं का? ते आपल्याला फक्त एक क्षितिज दिसतं की नाही? सध्या भगवंतांचं आणि आपलं तसंच आहे की आपण ह्या भौतिक प्रकृतीमध्ये अडकल्यामुळे किंवा हे सगळे कोश आपल्या भोवती असल्यामुळे काय झालेलं आहे की
आपले इंद्रिय जे आहेत हे सदोष इंद्रिय आहेत. त्यामुळे समोर भगवंत जरी असला तरी तो आपल्याला त्याची ओळख होणार नाही, जाणीव होणार नाही. तर ते आपल्या सगळ्यांच्या जवळ जरी असले तरी आपल्या अंतरंगात आहेत, पण आपल्याला ते दिसतात का? नाही दिसत. आपण कितीही वाचलं, कितीही कुठे हे केलं तरी त्याची जाणीव आपल्याला होते का? जोवर आपण अंतर्बाह्य शुद्धीकरण होत नाही, तोवर ते आपल्या आतमध्ये आहे त्याची आपल्याला जाणीव होणार नाही, आपल्याला आत्मसाक्षात्कार होणार नाही. आणि ते आपलं कसं पालन पोषण करतात याच्यासाठी एक छोटीशी इथे छान गोष्ट आहे. हे हे परीक्षित महाराज आहेत, म्हणजे आपल्या मातेच्या उदरात असताना तर त्यांचं रक्षण भगवंतांनी केलं होतं. तर ते कसं ते आपण बघूया. तर आपल्याला ती गोष्ट सगळ्यांना माहिती आहे, की अश्वत्थामा यांनी ब्रह्मास्त्र सोडलं होतं आणि ते ब्रह्मास्त्र असं सोडलं होतं, की त्याची त्यांच्याकडे तोड नव्हती. आणि त्यामुळे उत्तरेच्या गर्भामध्ये जे परीक्षित महाराज जे होते, पांडवांचा वंश जो वाढत होता, तर त्याच्यासाठी ते ब्रह्मास्त्र सोडलं होतं. आणि मग त्याचं रक्षण कसं करायचं, पांडवांच्या वंशजाचं रक्षण कसं करायचं आणि मग तिथे त्या त्या गर्भाच्या आतमध्ये असलेला जो परमात्मा म्हणजे आपल्या सगळ्यांमध्ये क्षीरोदक्षाय विष्णू आहेत, बरोबर? तर त्या क्षीरोदक्षाय विष्णूंनी त्या छोट्या बाळाचं त्या गर्भाचं रक्षण केलेलं आहे आणि ते ब्रह्मास्त्र जे आहे ते परत फिरवलेलं आहे. आणि म्हणजे ते आपलं पालन पोषण कसं करतात, आपलं रक्षण कसं करतात, भक्ताचं रक्षण कसं करतात. तर ही एक छोटीशी गोष्ट आहे की ते आपल्यामध्ये आहेत आणि आपल्याला त्याची जाणीव नाही किंवा ते आपल्या जवळ असून ते आपल्यापासून फार दूर आहेत. आणि मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? हरे कृष्ण माताजी. मास्टर. हरे कृष्ण. सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचे उद्गम जो आहे तो भौतिक अंधकाराच्या अतीत आहे आणि अव्यक्त आहे. तो ज्ञान आहे, तो ज्ञेय आहे आणि ज्ञानाचे ध्येय आहे. तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता इथे की काय म्हटलं आहे की सर्व वस्तूंमधील प्रकाशाचं उगमस्थान म्हणजे आपण रोज एक श्लोक म्हणतो, बरोबर? प्रणाम मंत्रासोबत की ओम अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया, म्हणजे अज्ञानरूपी अंधार जो आहे, हो की नाही, तर त्याच्यामध्ये ज्ञानरूपी अंजन तुम्ही घाला, हो की नाही. मग हे काय आहे की ह्या भौतिक अंधारामध्ये आपण हे ब्रह्मांड कसं आहे, ह्या ब्रह्मांडामध्ये जर सूर्य आणि चंद्र नसेल तर इथे फक्त आणि फक्त अंधकार आहे, हो की नाही. त्याला चंद्राचा आणि सूर्याचा प्रकाश आहे म्हणून तिथे आपल्याला दिवस रात्र होत आहेत किंवा आपल्याला प्रकाश दिसतो आहे. मग हे ज्ञानरूपी प्रकाशाद्वारे आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचणं किंवा आपल्या हृदयामध्ये जो स्थित आहे त्याच्यापर्यंत पोहोचणं म्हणजे आपल्या ज्ञानाचं ध्येय काय आहे. म्हणजे ही जी प्रोसेस जी आहे हे म्हणजे ज्ञेय आहे. ज्ञेय काय आहे की आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचणं किंवा जे ज्ञान जे आहे ते त्याचं अनुशीलन करून आपल्याला त्या भगवंताशी अनुसंधान साधणं ह्या प्रोसेसला ज्ञेय असं म्हणतात. म्हणजे आपल्याला त्या अंधारातून आपल्याला त्या प्रकाशाकडे जायचं आहे आणि मग तो आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये स्थित आहे. म्हणजे आपल्याला आत जायचं आहे. त्या अंधारातनं आपल्याला त्या भगवंता पर्यंत पोहोचायचं आहे. आपल्या सगळ्यांमधला जो स्थित असा जो परमात्मा स्वरूप जे आहे, जे भगवंताचं चतुर्भुज रूप जे आहे, तर त्याचा साक्षात्कार होणं म्हणजे तर ह्या प्रोसेसला ज्ञेय असं म्हटलेलं आहे. आणि मग आता आपण पुढे बघूया. एक मिनिट, काय झालं? हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा प्रकारे क्रियाकल्पांचे क्षेत्र म्हणजे शरीर, ज्ञान आणि ध्येय हे मी थोडक्यात वर्णन केले आहे. केवळ माझे भक्तच हे पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगते की अशा प्रकारे की आपण क्षेत्र काय आहे, ज्ञान, ज्ञेय याचं मी थोडक्यात आता वर्णन सांगितलेलं आहे. आणि जे माझे भक्त आहेत म्हणजे पुन्हा तेच की ज्यांचा विश्वास आहे, ज्यांच्यातलं सात्विक गुण वाढीस लागलेला आहे, मग तेच भगवंताबद्दल जाणून घेण्याची आसक्ती धरू शकतात किंवा ते ज्ञान काय आहे ते घेण्याची त्यांच्यामध्ये इच्छा तयार होते, नामजप करायला लागतात. तर असे जे आहेत की जे माझे भक्त जे आहेत तर तेच ह्या गोष्टी प्राप्त करू शकतात. जे मूढात्मा आहेत, संशयात्मा आहेत, तर त्या लोकांसाठी भगवंत म्हणजे एक कोणीतरी एक सामान्य माणूस आहे किंवा कुठल्या तरी निर्गुण निराकार रूप आहे
आणि त्यामुळे त्यांच्यासाठी हे नाही, जे माझे भक्त आहेत तेच हे सगळं समजू शकतात, जाणू शकतात, असं भगवंत सांगत आहे. आणि मग पुढे बघूया आपण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी असल्याचे जाण. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता भौतिक प्रकृती आणि जीव तर यांच्यापासून म्हणजे आपले हे जे विकार जे आहेत, जे आपण मगाशी पाहिलं, इच्छा, आकांक्षा, द्वेष, मत्सर, हे वेगवेगळे विकार आहेत. आपण 24 घटकांपासून आपलं शरीर बनलेलं आहे आणि त्याच्या संयोगाने हे विकार तयार होतात. आणि अव्यक्त तर आहेत, त्रिगुण तर आहेत आणि जसा आपला जो ज्या गुणाचा प्रभाव त्या पद्धतीने ते गुण अजून जास्त पद्धतीने ते जास्त प्रभावी असतात. की जर तुमच्यामध्ये रजोगुण किंवा तमोगुणाचा प्रभाव जास्त असेल तर तो गुण एखादा दुर्गुण जो आहे किंवा द्वेष, मत्सर किंवा जे षड्रिपू जे आपल्या भोवती आहेत, तर ते त्यांचा प्रभाव हा जास्त असतो. तर हे सगळं या भौतिक प्रकृतीपासूनच उत्पन्न होतं. स्वभावतः आपण 8व्या अध्यायात पाहिलेलं आहे, की आपल्या आत्म्याचा स्वभाव काय आहे? अध्यात्म. अध्यात्म म्हणजे काय? तर आपण भगवंताचा सेवक हाच मूळ स्वभाव आहे, मूळ वैशिष्ट्य आहे, गुणधर्म आहे आपल्या आत्म्याचा. पण केवळ आणि केवळ या भौतिक प्रकृतीमुळे आल्यामुळे आपण ह्या विकारांमध्ये अडकलेलो आहोत. आणि मग म्हणून पुढे भगवंत म्हणत आहेत, कार्यकारण कर्तृत्वे हेतू प्रकृती उच्यते, पुरुषः सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतू उच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रकृती ही सर्व भौतिक कार्य कारणीभूत असल्याचे म्हटले जाते, तर जीव या संसारातील विविध सुखदुःखांच्या उपभोगात कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ही जी प्रकृती जी आहे, या प्रकृतीमध्ये अडकल्यामुळे आपण हे जे सगळे कार्यकारण म्हणजे हे जे सगळे विकार वगैरे जे आहे, जे कारण जे आहे, तर ते त्याचं मूळ काय आहे, तर ही प्रकृती आहे. पण आपला हा जो जीवात्मा आहे, आपला हे जो जीव जो आहे, तर तो आपल्या भोवती जे सुख-दुःख जे आहेत, जे आपल्याला जे चढ-उतार ज्याला आपण म्हणतो, सुख-दुःख जे म्हणतो, तर ते आपला आत्मा जो आहे, तर तो त्याच्यासाठी कारणीभूत आहे, असं इथे सांगता आहेत. आणि त्याच्यासाठी पुढे लगेच म्हणता आहेत, पुरुषः प्रकृतिस्थो हि भुंक्ते प्रकृतिजान् गुणान् कारणं गुणसंगोस्य तत्सद्योनी जन्मसु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. याप्रमाणे जीवात्मा प्रकृती गुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक या माताजी तुमचा आवाज ब्रेक होतोय. मी वाचते. थांबा, आवाज ना ब्रेक होतोय. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते, त्यामुळे त्याला विविध योनींद्वारे मध्ये बरेच वाईट प्राप्त होते. मग आपण आपला हा जो जीवात्मा जो आहे, ह्या प्रकृतीमध्ये अडकला आहे. ह्या प्रकृतीचे 3 वैशिष्ट्य गुणधर्म काय आहेत, तर जे 3 गुण आहेत, हो की नाही, रज, सत्व आणि तम, ह्या 3 गुणांमध्ये आपण अडकलेलो आहोत. आणि त्या पद्धतीने मग आपण आपलं कृती कर्म करत असतो. आपल्या इच्छा, आकांक्षा, त्या 3 गुणांचा ज्याचा प्रभाव जास्त तशा त्या पद्धतीने मग आपल्या इच्छा, आकांक्षा किंवा त्या पद्धतीने आपली कर्म केली जातात, कृती केली जाते. आणि मग त्याचा परिणाम म्हणून काय होतं, की जसं आपलं कर्म, त्याचा परिणाम म्हणून आपल्याला पुढचा जन्म मिळतो. मग पुढचा जन्म काय असेल, तर ह्या 84 लक्ष योनी आहेत. तर त्या 84 लक्ष योनीमध्ये मग जसे तुमचे कर्म आहेत, त्या पद्धतीने तुम्हाला उच्चतम योनीमध्ये तुमचा जन्म होऊ शकतो किंवा कुठल्याही प्राण्यांच्या किंवा कुठल्याही योनीमध्ये तुमचा जन्म होऊ शकतो. 84 लक्ष योनी आहेत. तुमच्या कर्मानुसार ह्या गोष्टी सगळ्या ठरवल्या जातात किंवा त्याचा परिणाम म्हणून असं म्हणू शकतो, की आपण आपला पुढचा जन्म होतो, असं भगवंतांनी इथे सांगितलेलं आहे. आणि मग हे सांगताना ते पुढचं लगेच म्हणत आहे, उपदेष्टा अनुमंता च भर्ता भोक्ता महेश्वर परमात्मेति चापयुक्तो देहेस्मिन् पुरुषः पर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तरी या शरीरात आणखी एक आहे, एक दिव्य भोक्ता, जो भगवान आहे, सर्वोच्च मालक आहे, जो देखरेख करणारा आणि परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे आणि जो परमात्मा म्हणून ओळखला जातो. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. मग आपल्या सगळ्यांमध्ये आपण आता पाहिलं की सगळ्यांच्या शरीरामध्ये क्षीरोदक्षाय विष्णू भगवान श्रीकृष्ण परमात्मा परमेश्वर आपल्यामध्ये स्थित आहे. तो काय करतो आहे, तो दिव्य भोक्ता आहे, तो उपदेष्टा आहे. म्हणजे काय, तो देखरेख करायचं काम करतो आहे. त्याच्याकडे आता आपलं जे काही कर्म आहे, कर्माचा परिणाम आपण आताच पाहिला की कुठल्याही योनीमध्ये आपला जन्म होऊ शकतो. मग हे कर्माची नोंद कोण करतो आहे, तर सर्व आपल्या शरीरामध्ये असलेला जो परमात्मा आहे, तो या सगळ्या गोष्टींची नोंद करतो आहे. त्याच्याकडे सगळ्यांच्या डेटा फाईल्स आहेत. आपली सुद्धा डेटा फाईल आहे. रोजच्या रोज क्षणोक्षणी अपडेट होत असते. आपण काय कर्म करतोय, कृती काय करतोय, मनामध्ये भावना काय आहेत, आवडीने करतो आहे, मनापासून करतो आहे का मनात एक आहे आणि कृतीमध्ये एक आहे. सगळं सगळं तो बघतो आहे आणि त्या पद्धतीने तो सगळ्या नोंदी तो करतो आहे. म्हणजे तो देखरेख करतो आहे तो. त्या आपल्या कुठल्याही कर्मामध्ये तो सहभागी नाही आहे. तो सगळं फक्त लांबून बघतो आहे. तर तो उपदेष्टा, तो अनुमंता आहे. म्हणजे तो परवानगी देणारा आहे, की आपण माझ्या मनात एखादी गोष्ट आली किंवा एखादी कृती करायची, पण मी ती केली सुद्धा. पण ती पूर्ण करायची की नाही, त्याचा परिणाम काय असेल, त्याचं फळ काय असेल, तर ते जे आहे ते त्या भगवंताच्या हातात आहे. तर तो ती परवानगी देतो आहे. आणि आणि जो परमात्मा म्हणून अ, ओळखला जातो. च भर्ता भोक्ता महेश्वरम. तो दिव्य भोक्ता आहे. तो दिव्य भोक्ता का आहे? आता जसं मी मगाशी सांगितलं, की आपण त्या मुळाला पाणी दिलं, की संपूर्ण झाडाचं पालन-पोषण होतं, हो की नाही? मग तो जर दिव्य भोक्ता आहे, म्हणजे त्याने जर एखादी गोष्ट तर ती जी त्याच्यासाठी किंवा त्याच्या आनंदासाठी केली किंवा तो जर आनंदी असेल, तो भगवंत आनंदी असेल, तर विचार करा सगळी सृष्टी आनंदी असेल, तिन्ही लोक आनंदी असेल, हो की नाही? की कुठल्यातरी मग आपण नुसत्या झाडाच्या फळाला पाणी दिलं, तर बाकीचं झाड मूर्छवून जातं की नाही? तसं आता इथं आपण मुळाला म्हणजे भगवंत जर आनंदी असेल, तर संपूर्ण सृष्टी जी आहे, तर ती आनंदी राहील की नाही? आणि म्हणून तो दिव्य भोक्ता आहे. तो तिन्ही लोकांचा स्वामी आहे. तर हे जाणून आपल्याला आपलं सेवा करायची आहे, आपलं कर्म करायचं आहे. आणि मग अजून एक की इथे भगवंत परवानगी देतो आहे. त्याच्यासाठी मी एक छान उदाहरण असं देते, की आता मी तुमच्या समोर बसलेली आहे. मी काही बोलते आहे, तुमच्यापर्यंत ऐकू येतंय. मी असे छान हातवारे हलवते, हातपाय हलवते आहे. पण आता मला सांगा, की मी हा हात जो आहे, हा असा वर करते आहे किंवा मी अशी टाळी वाजवते आहे, तर ही माझ्या मनामध्ये इच्छा निर्माण झाली. तर मग ते माझ्या मनामधली इच्छा जी आहे, तर ती माझ्या ज्ञानेंद्रियांनी, माझ्या कर्मेंद्रियांना ती परवानगी दिली, की आता तू हे हात उचल आणि एकमेकांना ते मिटव किंवा ते एकमेकांवर आदळ किंवा हात जो असा आहे तो वर कर. म्हणजे ही माझ्या जरी मनातली इच्छा जरी असली आणि ती पूर्ण करण्यासाठी जरी माझे ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय हे एक कार्यरत होऊन ती कामं करत आहेत, पण त्याला परवानगी कोणाची आहे? फायनल अप्रूव्हल कोणाचं आहे? भगवंत माझ्या आतमध्ये स्थित असलेला परमात्मा परमेश्वर आहे. तो म्हणतोय, "बाई तुझं कर्म आहे, पूर्वसंचित आहे म्हणून तू हात उचलू शकते. ज्या क्षणी माझा पूर्वसंचित संपेल, त्या क्षणी माझा हात असाच्या असा सुद्धा होणार नाही." असे आपल्या आजूबाजूला अनेक लोकं आहेत, की जे अ, क चांगले चांगले जण किंवा जसं-जसं आपण वृद्ध होत जातो, वार्धक्य जवळ येत जातं, आपलं एक-एक शरीर एक-एक निकामी होत जातं किंवा आपल्याला वेगवेगळ्या व्याधी जडल्या जातात. तर ते जे आहे, की ते आपलं हे जे शरीर जे आहे, तर याच्यातलं फक्त आपण म्हणू शकतो, की आपण हे विज्ञानाने सुद्धा मान्य केलेलं आहे, की हार्डली 5 to 10% 5 ते 10% जे आहे, ते आपण त्याच्यावर कंट्रोलमध्ये आहे. बाकी सगळ्या गोष्टी आपोआप घडत आहेत. मग ते आपोआप घडतायत म्हणजे ते आपोआप नाही घडत आहेत. तर भगवंत तिथे कार्यरत आहे. तो घडवतो आहे किंवा त्याच्या मार्फत त्या सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या आपल्या ह्या शरीराच्या ज्या क्रिया ज्या आहेत, की जे आपल्याला समजत पण नाही. आपल्याला वाटतं आपण की हे सगळं तर ते सगळं जे करतो जे आहे तो भगवंत आहे. उपदेष्टा, अनुमंता च भर्ता भोक्ता महेश्वर. तर तो परमात्मा म्हणून ओळखला जातो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणांचे विकार या संबंधीचे तत्व जाणतो त्याला निश्चितच मोक्षप्राप्ती होते.
त्याची वर्तमान स्थिती कशीही असली तरी त्याचा या ठिकाणी पुनर्जन्म होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ही भौतिक प्रकृती, आपल्यामध्ये स्थित असलेला आत्मा, आपल्यामध्ये स्थित असलेले त्रिगुण किंवा आपण ह्या प्रकृतीमध्ये अडकलो आहे, त्यामुळे 3 गुणांचा आपल्यावर सदैव प्रभाव आहे, पडाव आहे. तर हे जो सगळं जाणतो आणि त्या पद्धतीने तो प्रयत्न करतो, प्रयत्नपूर्वक कर्म करायचा, कृती करायचा प्रयत्न करतो, निश्चित त्याला मोक्षप्राप्ती आहे. आणि मग आणि जर मोक्षप्राप्ती त्याने प्रयत्नपूर्वक केलं तर त्याला पुढेही पुनर्जन्म होत नाही, असं इथे भगवंत सांगतायत. म्हणजे तो त्या चक्रामध्ये अडकत नाही. मग त्याच्यासाठी वेगवेगळे प्रयत्न केले जातात. मग ते काय आहेत? तर काहींना ध्यानाद्वारे, काहींना ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे, म्हणजे काही लोक ध्यान करतात, ध्यानस्थ बसतात. काही जण जास्तीत जास्त ज्ञान घेण्याचा प्रयत्न करतात आणि नुसतं घेतात का नाही तर त्याचं अनुशीलन असेल तरच आपण हे ना, नुसतं नाही तर माझ्याकडे सगळं पाठ आहे पण उपयोग काय, तर ते प्रॅक्टिकली आपण इम्प्लिमेंट केलं नाही तर ते ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे. काहींना निष्काम कर्म म्हणजे कर्म करायचं पण त्या फळाचा त्याग करायचा, ते भगवंताला अर्पण करायचं. मी माझं काम करतोय, हे माझं विहित कर्म आहे, ही माझी ते मी करणार, बाकी सगळं तुला कृष्णार्पणमस्तु असं म्हणत जो आपल्याला हळूहळू उन्नती करून घेतो त्याला परमात्म्याचा साक्षात्कार होतो. आणि मग काही जण जे आहेत की मग इथे भगवंत सांगता आहेत, पुन्हा असे काही लोक आहेत जे आध्यात्मिक ज्ञानामध्ये परिचित नसले तरी इतरांकडून ऐकून परमपुरुषाची पूजा करू लागतात. अधिकाऱ्यांकडूनही ऐकण्याच्या त्यांच्या या प्रवृत्तीमुळे ते जन्म मृत्यूचा मार्ग ओलांडतात. की बऱ्याच जणांना असं होतं की त्यांना भगवंत किंवा परमात्मा ह्याबद्दल फारशी माहिती नसते किंवा त्यांचा जन्मच मुळात अशा कुटुंबात झालेला असतो की फारसं आध्यात्मिक वातावरण नसतं, हे नसतं. पण आयुष्याच्या कुठल्या तरी टप्प्यावर सत्संग, चांगल्या भक्तांच्या संग लाभतो किंवा एक कुठल्या तरी गुरूंच्या संपर्कात येतात आणि मग किंवा कोणीतरी सांगतं की हे यांच्याकडे तुम्ही जा, ह्या मंदिरात जा, इकडे जा, आणि मग त्या पद्धतीने ते तिथे असं जातात. तिथे त्या गुरूंच्या संपर्कात आल्यानंतर किंवा भक्तांच्या संपर्कात आल्यानंतर त्या पद्धतीने ते आचरण करू लागतात किंवा भगवंताचं नाव घेऊ लागतात. काय शास्त्र काय आहे ते वाचू लागतात किंवा काय. तर अशांचीही आध्यात्मिक उन्नती होते, आध्यात्मिक प्रगती होते आणि ते जन्म मृत्यूचा मार्ग ओलांडतात, असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, चर आणि अचर असे तू जे काही अस्तित्वात पाहत आहेस ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या केवळ संयोगापासून निर्माण होते, हे तू जाण. म्हणजे ही संपूर्ण सृष्टी जी आहे तिला ज्या चेतना देण्याचं काम जे आहे ते परमात्मा परमेश्वर करत आहे. आणि म्हणून जे काही चर आहे, अचर आहे, म्हणजे आता आपण आपलं हे जे शरीर जे आहे ते अचेत आहे. आपला हा स्थूल देह आणि सूक्ष्म देह जो आहे तो अचेत आहे. पण त्याला सचेत करायचं काम कोण करत आहे, तर आपल्यामध्ये स्थित असलेला आत्मा आणि आत्मा बरोबर सोबत असलेला परमात्मा. तर तो मग तुमचा हा देह कितीही 5 फुटी 6 फुटी काय असेल तो केवढाही, तर तेवढा त्या देहाला चेतना देण्याचं काम तो सूक्ष्मादी सूक्ष्म आत्मा जो आहे तो करतो आहे. आपण जर आपल्यामधला जो परमात्मा आत्मा जर निघून गेला तर आपण त्या शरीराला शरीर नाही म्हणत, त्याला आपण बॉडी म्हणतो, हो की नाही. त्याला आपण मृत म्हणून घोषित करतो, त्याला आपण सजीव म्हणून आपण आपण त्याला म्हणत नाही, हो की नाही. तर हे जे काही आपल्या आजूबाजूला किंवा जे काही क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याच्या संयोगाने ही सृष्टी सुरळीत सुरू आहे, असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणता आहेत, समम सर्वेषु भूतेषु तिष्ठतं परमेश्वरम विनश्यन्स्व विनश्यन्त य पश्यति स पश्यति. हरे कृष्ण माताजी, वाचताय? हो माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व देहामध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो आणि जाणतो की नश्वर देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही, तो यथार्थ रूपाने पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग म्हणजे आता इथे पुन्हा आपण आता हे चित्रही आता आपल्याला माहिती आहे किंवा इथे भगवंत काय सांगता आहेत की आपल्यामध्ये ज्याला साक्षात्कार झालेला आहे की आपल्यामध्ये असलेला परमात्म्याचं ज्याला दर्शन झालेलं आहे तर तो हे जाणतो
आणि जो संपूर्ण ज्याला आपण ब्रह्मस्तर म्हणतो किंवा ब्रह्मभूत स्तर, म्हणजे आपल्या आजूबाजूला मग झाड असेल, पक्षी उडतो आहे, पक्षी असेल, एखादा प्राणी असेल किंवा हिंस्र प्राणी, वन्य पशु पक्षी जे काही असतील, आपल्या आजूबाजूला चालणारे मनुष्य जे काही आहेत, ते सगळ्यांमध्ये परमात्मा स्थित आहे. बरोबर, सगळ्यांमध्ये परमात्म्याचा अंश आहे. जो हे जाणतो, हे कोण जाणू शकतो? जो ज्ञानी आहे तोच हे जाणू शकतो. त्याला त्याचं दर्शनही होऊ शकतं. तर त्याचा कधीही विनाश होत नाही किंवा त्याचा नेहमीच उद्धार होतो. कारण की तो संपूर्ण जग जे आहे यथार्थ रूपाने बघत असतो, की हा परमात्म्याचा अंश, हा परमात्म्याचा अंश, हा परमात्म्याचा अंश. आणि जिथे परमात्म्याचा अंश आहे, तिथं त्याच्याबरोबर असलेलं आपलं जे अ, अ, आपलं जे आचरण जे असेल ते एका सख्य भावनेचं असेल, एका बंधू भावनेचं असेल. आपलं आपण त्याच्याशी त्याच भावनेने आपण त्याच्याशी वागणार आहोत. त्याच पद्धतीचं आपलं आचरण असणार आहे. त्यामुळे भगवंत इथे काय सांगतात, की तो सर्वत्र यथार्थ रूपाने बघतो आहे. आणि मग पुढे म्हणता आहेत, जो मनुष्य सर्व जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने उपस्थित असल्याचे पाहतो, तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ देत नाही आणि त्याप्रमाणे तो परमगतीला प्राप्त होतो. म्हणजे ज्याला हा साक्षात्कार झालेला आहे, आत्मसाक्षात्कार, किंवा ज्याला हे समजलेलं आहे, की सगळ्यांमध्ये परमेश्वराचा अंश आहे. त्यामुळे त्याचं वागणं, बोलणं, आचरण हे सगळ्यांच्या वरती त्या मैत्रीचं, त्या समभावनेचं, त्या सख्याचं वातावरण असेल, वागणं असेल, हो की नाही? आणि त्यामुळे तो काय होईल मग, आजूबाजूला मनुष्य प्राणी असतील किंवा पशु-पक्षी असतील, कोणीही असेल, झाड जरी आलं, तरी हे परमात्म्याचा अंश आहे. आणि त्यामुळे त्याच भावनेने तो त्यांच्याशी वागणार, त्या पद्धतीनेच त्यांच्याशी आचरण करणार. आणि त्यामुळे सगळ्यांशी समानतेचा भाव, की हे सगळं जे आहे, या सगळ्यांमध्ये कोणीतरी हा कोणीतरी आहे, तो कोणीतरी आहे, असं आहे नाही. उच्च-नीच कुठलाही भेदभाव नाही. आणि सगळ्यांमध्ये परमात्म्याचा अंश आहेत. सगळे आपले हे मित्र किंवा बंधू आहेत. त्या भावनेने जो राहतो, तो निश्चित परमगतीला प्राप्त होतो, असं भगवंत म्हणत आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. वाचता? हरे कृष्ण. भौतिक प्रकृतीने निर्माण झालेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात आणि स्वतः स्वतः काही करत नाही हे जो पाहतो तो प्रत्यक्ष पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आपलं हे जे शरीर जे आहे, हे शरीर आहे का नाही? तर ते शरीररूपी यंत्र आहे, ते क्षेत्र आहे, हो की नाही? आणि मग ते क्षेत्र किंवा ते शरीर जे आहे, ते यंत्र जे आहे, ते 24 घटकांनी बनलेलं आहे. आणि ते 24 घटक ह्या प्रकृतीचाच एक भाग आहेत. आणि त्यामुळे जे काही विकार जे आहेत, तर ते त्या प्रकृतीमध्ये असलेले विकार म्हणू शकतो किंवा काय, तर ते ह्या शरीराचे आहेत किंवा शरीराद्वारे निर्मित आहेत. त्याचा आत्म्याशी काहीही संबंध नाही, परमात्म्याशी काहीही संबंध नाही. आणि त्यामुळे आपण जे काही आपल्या इच्छा आकांक्षा आहेत, जो काही आपल्या मनामध्ये जे षड्रिपू आहेत, जो काही द्वेष आहे, मत्सर आहे, क्रोध आहे, तर हे आपण स्वतः नाही करत आहोत. हे या शरीराद्वारे उत्पन्न होत आहे, निर्माण होत आहे. तर हे जो जाणतो, तो प्रत्यक्षात पाहतो. म्हणजे तो आपण म्हणतो की नाही, आपणच आपल्या मनाचा आरसा आहोत. तर हे ज्याला जाणलं, हे ज्याला पूर्णपणे माहिती आहे, किंवा आपल्याकडनं एखादी प्रतिक्रिया पटकन आली कुठल्यातरी क्रियेला, आपण पटकन रिॲक्ट झालो. पण हे जो जाणतो, की नाही, आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये असलेला पटकन एखादा राग किंवा एखादं कुठलीही गोष्ट, तर हे या शरीराद्वारे होत आहे. तर तो पटकन रिॲक्ट नाही होत. त्याची रिॲक्शन जी असेल ती विचारपूर्वक तो प्रतिक्रिया देत असतो. तर हा फरक आहे. तर हे जो जाणतो, हा फरक जो जाणतो, तो प्रत्यक्षात पाहतो, असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि मग आता इथे पुढे म्हणत आहेत, की आकाश त्याच्या सूक्ष्म स्वरूपामुळे सर्वव्यापी असूनही कोणत्याही गोष्टीत मिसळत नाही. त्याचप्रमाणे दृष्टीत स्थिर असलेला आत्मा त्या शरीरात बसला असला तरी शरीरात मिसळत नाही. मग आता आपल्याला नेहमी माहिती आहे, आपण क्षितिज किंवा होरायझन ज्याला आपण म्हणतो, की ते आपल्याला सतत, आपल्याला कुठेही जायचं म्हटलं किंवा गाड्या, आपण साध्या खिडकीत जरी उभं राहिलं तरी दूरवर आपल्याला क्षितिज दिसतं. किंवा आपण कुठे बाहेर जात असलो, समुद्रावर गेलो, कुठेतरी गेलो, तर आपल्याला समोर असं क्षितिज दिसतं. म्हणजे जिथे आकाश आणि
पृथ्वी जी आहे, जमीन जी आहे ते एकत्र झाल्याचा आपल्याला भास होतो. तो भासच असतो. ते कधीही मिसळत नाही, एकत्र होत नाही. त्याचप्रमाणे आपला हा जो आत्मा जो आहे, आपल्या ह्या शरीरामध्ये कधीही मिसळत नाही. तो नेहमी ह्या शरीरापासून वेगळाच आहे, असं इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि पुन्हा तेच की जसा सूर्य एकटाच या संपूर्ण विश्वाला प्रकाशित करतो, तसा त्याचप्रमाणे शरीरातील एक जीवात्मा चैतन्याने संपूर्ण शरीराला प्रकाशित करतो. म्हणजे आपल्या या शरीराला जे तेज आणण्याचं काम किंवा जे चेतना देण्याचं काम जे आहे ते कोण करत असतं? तर तो सूक्ष्म आत्मा जो आहे, त्याचा आकारमान किती आहे? आपल्या केसाच्या 10,000वा भाग एवढा सूक्ष्मातिसूक्ष्म असा तो आपला आत्म्याची साईज जी आहे, ती ह्या संपूर्ण शरीराला ती चेतना देण्याचं काम करत असते. आणि मग जो ज्ञानाच्या चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याच्यातील फरक पाहतात आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया देखील समजून शकतात, ते परमध्येयापर्यंत पोहोचतात. मग क्षेत्रज्ञ काय आहे? ज्ञान, नेमकं ज्ञान म्हणजे काय आणि ज्ञेय काय आहे? तर हे सगळं जो जाणतो, तर तो निश्चित आपल्या ह्या भौतिक बंधनामध्ये आपण जे अडकलेलो आहोत की नाही, तर त्यांना तो मार्ग निश्चित सापडतो, निश्चित आपल्या मुक्तीचा मार्ग सापडतो आणि ते आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात आणि पोहोचतात सुद्धा, असं भगवंत सांगत आहेत. मग आपण आजच्या अध्यायात काय पाहिलं? आजच्या 13व्या अध्यायामध्ये अर्जुनाने प्रश्न विचारले आहेत. 6 प्रश्न आहेत आणि त्याच्यावर भगवंतांनी सुंदर उत्तरं दिलेली आहेत की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ आणि ज्ञान याचं वर्णन भगवंतांनी इथे सांगितलेलं आहे. ज्ञान प्राप्त करण्याची प्रक्रिया भगवंत इथे पुन्हा एकदा सांगत आहेत. ज्ञानम काय आहे? प्रकृती आणि पुरुष काय आहेत आणि त्यांच्या संयोगाने काय होतं ते सुद्धा आपण पाहिलं. आणि ज्ञानाची दृष्टी आपण आताच पाहिली की काय आहे, की जो हे सगळा फरक जाणतो, की क्षेत्रज्ञ याच्यातला जो फरक जाणतो, तो निश्चित परमध्येयापर्यंत पोहोचू शकतो. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण.